हॅलो, गुड मॉर्निंग. आज आहे संडे आणि आज ऑर्डर होते चिकन बिर्याणीसाठी आणि गाजरच्या हलव्यासाठी. तर ऑर्डर मी रेडी करण्यासाठी ग्रीन चटणी, चिकन बनवण्यासाठी मी त्याचा मसाला, कांदे तळून घेतलेले आणि चिकन मॅरिनेशनसाठी मी चिकन धुवून घेतलेलं आणि त्यामध्ये आपले जे बेसिक मसाले आहेत ते ॲड केले आणि चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं.